So good morning friends, welcome to Extreme GD. तर आज आहे संडे. तर संडेला आज आपण चाललो ते म्हणजे लोणावळा राईडसाठी. तर आज आहे आपला सुपर संडे आणि सुपर संडेला होणार आहे आज सुपर राईड टी म्हणजे आपल्या TRK बरोबर. तर आज एकदम आज खूप मजा येणार आहे राईडसाठी आणि खूपच ऑसम अशी सकाळ आहे. थोडी थोडी गुलाबी थंडी आहे आणि त्याच्यामध्ये आपण आपल्या लाल परी बरोबर चाललो ते म्हणजे राईडसाठी. आणि तुम्ही बघू शकता पूर्ण अशी ही पुण्याची एकदम हायवेवरची सकाळ आणि हायवेला एवढा ऑसम अशी थंडी आहे, कुडकुडाही येतो आहे आणि मजाही येते राईडसाठी. कशी वाटते ही सकाळ मला नक्की सांगा. आणि आज तर खूपच मजा येते कारण माझी पहिली संडे राईड आहे TRK बरोबर. तर आधी आपण गेलो होतो दिवाळीसाठी मालवणला, पण त्यावेळी माझ्यासाठी नवीन गाडी होती. पण आज आपण ह्या गाडीबरोबर एक ऑसम अशी आज राईड करणार आहोत. तर बघू किती मजा येते गाडीवर या राईड करायला, कारण संडे राईड ही माझी पहिलीच आहे या गाडीबरोबर घेतल्यापासून. आणि पहिली काय होते की नवीन गाडी असल्यामुळे थोडी हातात गाडी बसली नव्हती, पण संडेनं ज्याप्रमाणे मी मालवणला जाऊन आलो त्यानंतर माझ्या हातात एवढी सुपर बसलेली आहे ही गाडी. तर आज आपण संडेला या गाडीबरोबर खूप मजा करू आणि मी तुम्हाला या गाडीचा थ्रॉटल रिस्पॉन्स एवढा ऑसम आहे तोही मी तुम्हाला दाखवेन. तर लेट्स गो. एक थोडासा स्ट्रेच घेणार आहोत मी दाखवणार आहे गाडीचा, थोडासा बारीकचा स्ट्रेच, जास्त मोठा नसणार आहे. तर 1, 2 and 3. थोडेसे गाड्यामध्ये बाजूला झाल्यानंतर आणि हा घेतला आपण स्ट्रेच. वन 126, 135. बघू शकता 145 पर्यंत आपण गाडी नेली होती, पण थोडीशी जरा आपल्याला स्ट्रेस तसा मिळाला नाही आहे. थोडीशी कंट्रोलिंग सुद्धा गाडीची एवढी ऑसम आहे या गाडीची. मला चहाचा पॉईंट जरा आपण चहा एक पिऊ, चहाची चुस्की मारू देते कारण मला इथे चहा प्यावा असा वाटतोय आता, पण गर्दी बरीच दिसते आहे. म्हणजे सेफली जरा गाडी उभी करू. तर तुम्ही बघू शकता फ्रंटने कशी वाटते गाडी मला नक्की सांगा. थोडीशी घाण होते गाडी, तर साफ करायला तेवढा वेळ नाही मिळाला गाडी. तर आता आपण एक चहाची चुस्की घ्यायला आपण इथे थांबलो आहोत आणि मस्तपैकी एकदा चहा पिऊ. आणि सकाळी सकाळी थंडीमध्ये फारच मजा येते एकदम चहा पिण्यासाठी. तर चेस. तर आता चहा झाली आहे, आता मस्तपैकी एकदा गेअर बघू आणि लागू आता पुढच्या प्रवासाला. तर लेट्स गो. तर 7 किलोमीटरवरती आपण पोचू आता, म्हणजे लगभग आपण लोणावळ्यामध्येच आहोत आता. तर लोणावळ्यामध्ये आपण पोचलो आहोत. माझ्याने इथे एकविराईच्या इथे तुम्ही जाऊ शकता या रोडने. तर इथून आपण एकविराईच्या जे मंदिर आहे
इथे हा रोड जातो आणि हा ह्या साईडचा रोड जातो. ह्या साईडचा लेणी आहेत. मी मध्ये ब्लॉग बनवलेला, तो तुम्ही ब्लॉग नक्की चेक करा. कुठले लेणी आहेत ते मला नक्की सांगा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये. आणि तर अशा प्रकारे आपण पोचलो लोणावळा सिटीमध्ये. तर लोणावळ्यामध्ये आता आपण आहोत. तर आता मी आलो आहे लोणावळा खंडाळा लेक इथे. तर तुम्ही इथे बघू शकता लोणावळा खंडाळा लेक तुम्हाला दाखवतो मी. वाव. तर तुम्ही इथे लेक बघू शकता. ही पूर्ण किती सुंदर अशी लेक आहे. तर तुम्हाला ही लेक कशी वाटली मला नक्की सांगा. खूपच ऑसम अशी लेक आहे ही. पूर्ण तिथे पक्षी आणि आहेत छानपैकी. आणि इथे वॉटर बॉडीसुद्धा आहेत काही. बहुतेक वॉटर शोसुद्धा होत असावा इथे. आणि मला तुम्ही नक्की सांगा तुम्हाला एक कसं वाटलं. फारच सकाळ सकाळी फार सुंदर आणि ऑसम असं एक सीन आहे आणि दृश्य आहे एकदम. ते तुम्हाला नक्की छान वाटेल. तर आपण एक 2-3 फोटो इथे क्लिक करू आपल्या गाडीचे TRKचे सुद्धा. चला. तर आता आलो आहे मी तो म्हणजे राज मच्छी पॉईंट असंच प्रोनाऊन्स केलं इथे. तर आता आहे मी लोणावळ्याच्या इथे राज मच्छी पॉईंटच्या इथे. तर तुम्ही बघू शकता इथे एवढा जास्त वारा आहे, एवढा जास्त वारा आहे की मी इथे उभा आहे तर माझी बॉडी हलते इथपर्यंत वारा आहे. पण तुम्ही इथले सिनरी बघू शकता किती ऑसम इथे. ओहो. तर वारा आपल्याला मागे ढकलतो आहे एवढा आहे. आणि इथून आहे तो म्हणजे एक्सप्रेस हायवे. आणि त्यामुळे मी एक आयडिया केली तर मी हेल्मेट घालून गोप्रो हेल्मेटवरतीच माउंट करून बोलतो आहे. कारण तेवढा वाऱ्याचा आवाज कमी येईल. आता मला माहीत नाही आता किती वाऱ्याचा आवाज रेकॉर्ड होतो आहे का, पण मला खूप जोरात बोलावं लागतं आहे. पण इथे तुम्ही ऑसम सिनरी बघू शकता इथली. खूपच जोरात वारा आहे. माझ्याने 30 एक स्पीडने तरी वारा असेल. आणि बॉडीला मागे ढकलतो. पण एवढी ऑसम सिनरी, डोंगर खूपच एकदम सुंदरच असं वाटतं इथे. तर तुम्हाला हा व्ह्यू कसा वाटला मला नक्की सांगा. आणि भरपूर वारा आहे इथे, उभं राहणं खूप अशक्य आहे इथे. तेव्हा किती सुंदर असा सकाळ आहे लोणावळ्यामधली. तर बहुतेक हा वारा मला ओढून नेईल असं दिसतंय. तर हा मला व्ह्यू कसा वाटला तुम्ही नक्की सांगा माझ्या कमेंट बॉक्समध्ये लोणावळा इथला. आता आपण आलो ते म्हणजे माझा जो फेवरेट हायवेवरचा पॉईंट आहे, जुना हायवे होता लोणावळ्याकडे. हा रोड जो जातो तो खोपोलीच्या इथे जातो. कदाचित वाऱ्यामुळे माझा आवाज कमी येऊ शकतो तुम्हाला. पण हा तुम्ही बघू शकता इथून आपण लोणावळ्यामधून आलो आणि हा जो रोड चालला आहे तो खोपोलीला चालला आहे. आणि हा माझ्या मागचा जो व्ह्यू तुम्ही बघू शकता. हा जो मागचा माझा व्ह्यू आहे तो आहे खोपोलीकडे जाताना. हे एक पूल मिळतं जिथून खालून तुम्ही जाता ते म्हणजे खोपोलीकडे आणि या साईडला पुण्याला जाता. तर इथेही एक ऑसम असा एक पॉईंट मिळतो तुम्हाला. त्याला आता नक्की मी नाव सांगू शकत नाही.
पण बहुतेक त्याला लोणावळ्यातलं इथलाच पॉईंट म्हटलं, काहीतरी लागलं आहे ते. पण खूपच सुंदर असा हाही पॉईंट आहे आणि मला हा पॉईंटही खूप उत्तम आणि खूपच आवडतो असा पॉईंट. तर म्हटलं तुम्हालाही दाखवू. तुम्ही ते बघू शकता तिथे टायगर पॉईंटच्या इथला जो डोंगर आहे आणि इथून पूर्ण एक्सप्रेस हायवेचा व्ह्यू आहे. तर जसं आता तुम्ही माझ्या मागे बघितलं, हा आहे मागचा आहे तो म्हणजे खोपवलीचा भाग आहे. तर इथून आपण खोपवलीला, आता मी तुम्हाला मागाशी पलीकडचा भाग दाखवला, तर हा जो होता तो होता, हा जो माझ्या मागे आहे तो म्हणजे आहे खोपवलीच्या इथला भाग. तर आणि इथे तुम्ही बघू शकता हा पूर्ण आहे डोंगराचा, त्याच्या आगेच आहे ही आपली आहे लालपरी उभी. तर तुम्ही हा खोपवलीचा हा जो पूर्ण वरचा जो भाग आहे, जो टॉप व्ह्यू आहे, तो तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर या ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि ज्याप्रमाणे तुम्ही माझ्या ब्लॉगला नेहमी प्रेम देतात त्याप्रमाणे याही ब्लॉगला तुमचं भरपूर प्रेम द्या. साइन ऑफ एक्स्ट्रीम जीडी. बाय बाय आणि भेटू लवकरच पुढच्या ब्लॉगमध्ये.